नमस्कार मित्रांनो, स्वीट फॅमिली आज आली आहे संजय गांधी नॅशनल पार्क। हे बिबट्या अधिवास क्षेत्र मेन टायगर सफारीचा रोड सुरू झाला आहे। आम्ही आता जंगलात आतमध्ये आमची बस उचलली आहे। ये देखो वादिक, ये वाइल्ड एनिमल है, कोई पालतू एनिमल नहीं बोला जाएगा। तेव्हा दिसले तेव्हा किती आहेत आणि तू लायन तर एवढा ओरडत होता, म्हणजे फर्स्ट टाइम आम्ही डरकाळी बघितली त्याची। मोर आहे आणि तू मोरचा आवाज आला आता ओरडण्याचा। अरे टेस्टी पाणी आहे, झऱ्याचं पाणी आहे। जीव घेणार रेस्क्यू ऑपरेशन आहे। नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये। तर आज स्वीट फॅमिलीचा स्पेशल दिवस आहे, कारण स्वीट फॅमिलीची क्यूट मेंबर आमची जिया, हिचा आज बर्थडे आहे। हॅपी बर्थडे। त्यामुळे आणि तिला आज झूला जायचं होतं, कारण तिला अॅनिमल्स आणि जंगल सफारी वगैरे खूप आवडते। तर आम्ही मुंबई झूला जाऊन आलो आहे, त्यामुळे आम्ही आता ठरवलं की नॅशनल पार्कला जायचा। संजय गांधी नॅशनल पार्कला आम्ही जातोय बोरिवलीला। तर लास्ट पर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा। आम्ही चाललोय संजय गांधी नॅशनल पार्क बोरिवली। आता डोंबिवली गाडी लागली आहे, आम्ही या गाडीला दादरला जातो। चला ते झोप उडाली नाही काय? आता आम्ही दादरला आलो आहे, आता बोरिवली पास पकडू, आम्ही वेस्टर्न लाईनला जातो। चला आमचा लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा। आम्ही दादर स्टेशन वरून बोरिवलीसाठी बोरिवली पास ट्रेन पकडली आहे आणि राऊंड आमचा मोकळा आहे अक्षरशः। थांबवू नका लाडू। अरे बापरे। मित्रांनो, आता आम्ही बोरिवलीला आलो आहे। हा आहे ना, भूक लागली आम्ही खातो आणि नंतर नॅशनल पार्कला जातो। चला काय आलं, जिया खात नाही, तिखट लागतं जियाला आहे ना। सँडविच पाहिजे आहे ना, तिखट आहे नाही, तिखट खा ना, यांना फक्त चीज सँडविच पाहिजे, बाकी काय नको यांना। पहिला म्हणजे कान्हेरी जाने के लिए बस है क्या? हाँ बस बीएसटी बस और दूसरा क्या देखेंगे? लाइन टाइगर सफारी, बोटिंग है, गार्डन। हाँ बोटिंग करू आपण आणि कान्हेरी केव, कान्हेरी केव बोटिंग के लिए बोटिंग के बाजूला तुम्हाला ये तिकीट बीएसटी बस स्टँड आहे, तिथे एसी तिकीट घ्या। ओके मग बाकी पुढे पुढचं बस मला मिळून जाते। हां हां। तर आता आम्ही जातो कान्हेरी केव बस मिळते। कुठली आहे ती बस? बीएसटी बस। हा बीएसटीची बस आहे कान्हेरी केव साठी आणि बोटिंग आहे। तर दोन गोष्टी आता आम्ही करणार आहे, पण पहिल्या आधी तिकीट काढायचं आहे। थँक्यू। ओके, हलकी वाहने, अरे सायकल घेऊन पण फिरू शकतो। सायकल 33 रुपये, ज्येष्ठ नागरिक, आम्ही ज्येष्ठ नागरिक नाही, आम्ही यंग आहोत। तिकीट घ्यायला आम्हाला तर आता आतमध्ये दाखवा। तर मित्रांनो, आता आम्ही बस स्टॉपला आलो आहे। 188 बीएसटीची बस आहे, तर त्या बसने आम्ही आहे कान्हेरी केव्जला जाणार। तर आता फायनली बस आली आमची, शाबाश। बस आली आमची आता, हे चला लाईन से। तर फायनली आमची आता जंगल सफारी चालू झाली आहे आणि बस चालू झाले। जे सायलेंट क्लॅप, सायलेंट क्लॅप। ओके, तर आता आम्ही बस मधून उतरलो आणि आम्ही आता जातो आहे कान्हेरी केव्जच्या इकडे। यस, पण आता कलिंगडची हे कशा बाप रे, लय महाग आहे। आणि हे खायला बोर नाही खात आहे तू? छान बघ ना, छान आहे बघ। पेरू आहे।
गावठी आहे एकदम, वास पण एकदम जबरदस्त आहे. हा आणि आम्ही आता जातोय कानेरी केव्स बघायला. चला आमच्या सोबत. हे धावा मी पाणी पितोय. अरे टेस्टी पाणी आहे, झऱ्याचं पाणी आहे. हा नाही नळाचंच पाणी आहे, चवत नाही पाणी. चला तर जातो आम्ही केव्स बघायला. समोरात केव्स गुफा आमची. हा अरे कसला घाबरायचा. चला इकडे इकडे समोर. हा चला या. तर मित्रांनो आम्ही आता फायनली आलो आहे कानेरी केव्स. तुम्ही बघू शकता, खूपच मस्त वाटतं. अरे यहाँ पे खड्डा है, जिया का आज बर्थडे है. आज सड़क में खड्डे हैं, आज जिया का हैप्पी बर्थडे. अरे हे बोलते जिया साठी पर्यटक बोलतात. थँक्यू जिया, थँक्यू. तर आम्ही आलो, खूपच भारी वाटतं एकदम. आणि आज खरंच खूप जियाचा बर्थडे स्पेशल झाला, कारण हे आता होते पर्यटक आपले आणि त्यांनी जियासाठी हॅपी बर्थडे बोलले. हा बाय कर. खूपच मोठी मूर्ती आहे आणि इकडे पण एक मूर्ती आहे. तर आता आम्ही केव्स बघून आलो. 2 नंबर, 4 नंबर आणि 3 नंबर. आता आमचा 1 नंबर बघायचा राहिला आहे. दादा टोटल किती आहेत? किती? 109 आहे. मग इकडे किती आहेत? 4 आहे. बाकीचे ऊपर आहे. दुपारच्या कडाबरोबर 1:30च्या टोक्यावर आम्ही आता फिरतोय आणि चढाव चढतोय. खूपच भारी आहे लोकेशन, पण एवढं ऊन लागतं, पण ऊन भरपूर लागतं आणि आम्ही कॅप पण नाही, गॉगल पण नाही. भावी तर खूपच घाबरली आहे इकडे. हे बिबट्या आदिवास क्षेत्र. बापरे, टायगर आहे इकडे. टायगर आला तर जिया, लेपर्ड आहे इकडे. बिबट्या खाली जाऊया नको बाबा, मी ना बिबट्याचा. अरे तुला ॲनिमल्स पाहिजे ना. वरती जायचं कॅन्सल केलं आणि आम्हाला आता खाली जायचं आहे. पण हे बघ या माकडाने आमची वाटच अडवून टाकली आहेत. हे चालतच. चला पुढे तुम्ही. हा मग ठीक आहे, मी चालतो. फोटोसाठी आता वर चढलो होतो, आता खाली उतरायचं कसा हा प्रश्न आहे. तर आता मी यांना रेस्क्यू करतोय. पप्पा मी तिथे राहते, तुम्ही आता मी खाली आपला पुतळे. बापरे, बापरे, भीकी बिल्ली बन गई. ए बाबा, भाभी मला घेऊन खाली जाशील तू. जम्प करू नको. इकडे इकडे पाय ठेव. जम्प कशाला करते? जम्प कशाला करतेस? जीव घेणार रेस्क्यू ऑपरेशन आहे. थांब दादा, मी खाली उतरतो. मित्रांनो चढलो आम्ही, पण पायरच नाही त्याला उतरायला, त्यामुळे आमची हालत झाली. रेस्क्यू ऑपरेशन झाला सक्सेसफुल. फायनली केव्स बघून आम्ही आलो इकडे परत त्या जागेवरती. आम्ही फिरून आलो, डोंगर चढून आलो आणि तिकडे पाण्याचा एक थेंब नाही आहे.
म्हणून आम्ही वापस आलो, नाही तर पूर्ण फिरणार होतो पण पाणी नाही वरती, म्हणून आम्ही खाली आलो. आणि आता तिकडे कॅन्टीन आहे, तिकडे कॅन्टीनला जातो, खायला असलं तर खातो आणि पाणी पितो. आधी मेस मध्ये काय खायला नसलं तर चालेल, पाणी पाहिजे आम्हाला. खरं आता दुपारचे 2:15 झाले आहेत. आता माझ्या मनामध्ये रेगिस्तान झालं. रेगिस्तान कॅन्टीन खूप चांगला आहे, खूपच भूक लागली. आता बघू कॅन्टीन मध्ये काय आहे काय. तर इकडे जेवण वगैरे काय नाही, भुर्जी पाव, मिसळ पाव. तर भावी जियाने घेतले आहे आता पावभाजी घेतली आहे आणि दीपालीने घेतली आहे भुर्जी पाव आणि मी आमलेट पाव सांगितला आहे. आता बस आली आमची, तर लेण्या फिरून आलो आम्ही आता आणि बस पकडली आहे आणि आता वाजले 3:30. आता आम्ही मेन गेटला जाणार आणि तिकडे टायगर सफारी आहे आणि बोटिंग आहे. तर काय जे भेटेल लवकर आम्हाला ते करू, कारण आता 3:30 वाजल्यात आणि नंतर मग आम्ही ते करून आम्ही डोंबिवलीला जाऊ. तर आमचा लास्ट पर्यंत व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो आता कान्हेरी केव्स फिरून आलो आम्ही बघून आणि बसने आता इकडे उतरलो. इकडे आता टायगर सफारी म्हणून आहे, तर आम्ही तिकडे जातो आहे. हा बघ इकडे टायगर आहे, टायगर सफारी आहे आणि ह्यांना टायगर सफारीत जायचं आहे. बघू आता आम्ही तिकडे जातो आहे. ही जंगल सफारीची बस आहे, टायगर बनवला त्याला. आता आम्ही इकडे टायगर सफारीसाठी आलो आहे, जंगल सफारीसाठी. तर प्रौढांचे इकडे 113 आणि ह्या आमच्या बच्चांचे 45 रुपये. 2 फुल 2 एक्साइटेड आहे का घाबरलाय? यस. आता आम्ही जातोय टायगर बघायला, जंगल सफारी. आता आम्ही तिकीट काढून सायलेंट क्लॅप चालू आहे, खुश झालेलं आहे भावी आणि आम्ही आता बसमध्ये बसलो आहे. तर आता जंगल सफारीसाठी आमची बस निघाली आहे आता टायगर आणि लायन बघण्यासाठी. मेन टायगर सफारीचा रोड सुरू झाला म्हणजे आम्ही आता जंगलात आतमध्ये आमची बस घुसली आहे. लायन येतोय आता. लायन 2 years ओल्ड है, 2 साल का, ये 2 साल का. 2 साल का. देख ये 2 वर्षाचा आहे. हा लायन जख्मी होने की वजह से उसको मेडिकल केज में लिया है. वो 1.5 years ओल्ड है, वो मेडिकल केज के अंदर है. हा बघा, थांबा डरकाळी मारतोय. हे देख आवाज देख, हे देख ये बापरे, आमच्यावर असला आम्हाला लायन दिसला आम्हाला आणि डरकाळी पण फोडली आहे त्याने. खरंच टाइगर देखेंगे आगे. आता लायन बघून झाला, आता आम्ही टायगर बघायला जातोय. काय लायन होता, जियाला टायगर आणि लायन बघायचा होता, तर लायन आज भेटला बघायला आणि आमची गाडी सुटली तसा तो आमच्या मागे लागला होता, गाडीच्या मागे धावत होता. आता आम्ही आता लायन बघून झाला, आता टायगर बघायला आमची जंगलातून आता बस जाते. आमची टायगरच्या एरियामध्ये प्रवेश केला आमच्या बसने आता. आणि इकडे टायगर आला आता. हा बघा, 8 साल के इसका बिजली नाम है. बिजली. हा वो बिजली आला आता. हा 8 वर्षाचा आहे. कौन है रे बाबा? ती आहे हा. हा बिजली आहे, बिजली आहे ती बिजली. हा टायगर दिसला आम्हाला आज. आपण 8 वर्षाचा आहे. तर बाजीराव नाव आहे, बाजीराव. कुठला? हा समोर बसलाय तो. हा बाजीराव नाव होतं, तो 8 वर्षाचा आहे. आणि ती आहे ती बिजली. ती बिजली, ती 8 वर्षाची. आणि बाजीराव टायगर बघितला आणि बिजली टायगर बघितला आम्ही. आपल्याकडे टोटल 6 टायगर आहे. 6 मधून 2 सोडले, त्यांचे फॅमिली ग्रुपने त्यांना सोडले जातात. ओके. सगळे सोडले की मारामारी करतात, सगळे डॉक्टरच्या ऑब्झर्वेशन मध्ये. ओके, म्हणजे एवढं लक्ष ठेवलं जातं त्यांच्यावरती. 24 डॉक्टरचं ऑब्झर्वेशन. आणि खायला काय देतं त्यांना? बीफ. वयाच्या हिशोबाने 10 ते 12 किलो. बापरे. आठवड्यातून 1 किलोचा उपवास आहे. मग तेव्हा त्यांना काहीच देत नाही. हा ओके. आणि हा बाजीराव इकडे बसलाय, बाजीराव सारखाच बसलाय अगदी. हा बघा, ये वाइल्ड एनिमल है, ये कोई पालतू एनिमल नहीं बोला जाएगा, लेकिन ये बनाई हुई सफारी, नेचुरल सफारी नहीं है. ओके ओके. थँक्यू, खूप माहिती सांगितली तुम्ही.
पहिला मगाशी लायन बघितला, त्या लायनचं नाव काय होतं? हा, त्याचं नामकरण नाही झालं, पण हे टायगरचं नाव झालंय. त्यांची फॅमिली आहे, एक बिजली होती आणि बाजीराव होता. हे डिअर आले तिकडे, हे बघा. म्हणजे आज आम्हाला इकडे खूप आहेत, कल्पने आहेत. डिअर आले आहेत तिकडे. ते बघ दिसले, ते बघ किती आहेत. हा, बस थांबली, कारण ते क्रॉस करतायत ना. हे नको, थांबवली ना बस. हे बघ, ये. तर मित्रांनो, आम्ही आता जंगल सफारी करून आलो. आम्हाला लायन दिसला, टायगर दिसला. टायगरचं नाव काय होतं? बाजीराव. आणि काय होतं? बिजली. तर 2 टायगर बघितले आम्ही, एक सिंह बघितला आणि आम्हाला डिअर पण दिसले. खरंच खूप आमचा सफल झाला जंगल सफारी. खुश ना? तू पण बघितला ना दिया? आणि तू लायन तर एवढा ओरडत होता, म्हणजे फर्स्ट टाइम आम्ही डरकाळी बघितली त्याची. खरंच खूप भारी वाटलं आम्हाला. आता इकडे समोर मोर आहे, मोर आणि काय आहे? हरिण. आता हे सांगतात इकडे मोर आणि हरिण आहे. तर आता आम्ही ट्राय करतोय तिकडे जायला. तिकडच्या पलीकडे जायचं आहे, पण आम्ही ब्रिज क्रॉस करून आता पलीकडे जाऊ आणि तिकडे हरिण आणि मोर दिसतं का बघू. तर मित्रांनो, आता इकडे ट्रेन तर बंद आहे, मिनी ट्रेन होती ती बंद आहे, पण आम्ही ट्रॅक वरून जातो आहे, कारण तिकडे हरिण आणि मोर आहे. आणि तो मोरचा आवाज आला आता ओरडण्याचा. तर आम्ही मोर आणि हरण बघायला जातो आहे आता आम्ही. अरे बापरे, हे इकडे ब्रिज आहे, खूपच डेंजर आहे हे. रेस्क्यू आहे, रेस्क्यू ऑपरेशन आता परत एकदा करावं लागलं मला. फायनली आम्ही आलो. मोबाईल दाखवू नको. हा, चला. ब्रिज क्रॉस केला आम्ही मोर बघण्यासाठी. इकडे मोर आहेत सर्व. हे मोर आहे इकडे. लांडोर आहे हे वाटतं. लांडोर म्हणजे त्याला हे पिसारा नसतो ना, पिकॉक आणि पिहेन आणि पिकॉक. तारेवरची कसरत करते आहे, कारण इकडे ब्रिज आहे आणि आता परत आम्हाला तारेवरची कसरत करून जायचं आहे. माथेरानचं इकडे फील येतो आहे, पण माथेरानला एवढं भयानक ब्रिज नाही आहे. लाकडावरून जायचं आहे आणि खूप मोठा खड्डा आहे खाली, आणि लाकडं पण तिकडे ही झालेली आहेत, तुटलेली आहेत काय काय. हे भावी थांब थांब थांब, मी येतो. नको नको नको, थांबा. इकडे आलो आहे आणि बर्थडे गर्ल. आणि बर्थडे गर्ल त्या साईडला. तर आता मी तिला रेस्क्यू करायला जातो आहे. रेस्क्यू ऑपरेशन बर्थडे गर्ल साठी. म्हणजे फायनली जियाला आणि 2 बॉटलला मी रेस्क्यू केलेले आहे. तर डेंजर रस्ता आहे हा. जे तू घाबरली. जियाला आम्ही एकटं तिकडे ठेवून आलो होतो. चला, आता माथेरानसारखं वाटतं इकडे. फुल माथेरानचं फील येतं. आणि एंड करायचा व्हिडिओ. तर मित्रांनो, आमचा संजय गांधी नॅशनल पार्क फिरून झाला. म्हणजे कान्हेरी केव्स बघितले, त्याच्यानंतर आम्ही बघितलं जंगल सफारी केली, त्याच्यामध्ये आम्ही लायन बघितलं, टायगर बघितले, डिअर बघितले, सर्व फिरून झाला. आणि नंतर आम्ही डिअर बघितले आणि परत पिकॉक पण बघितले. खूपच मस्त आहे इकडे फिरण्यासारखं संजय गांधी नॅशनल पार्कला. खूपच मजा आली आज दिवसभरात. तुम्ही नक्की इकडे या आणि इकडे भेट द्या. आणि आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आणि चॅनलवरती नवीन असलं तर सबस्क्राईब करा. आणि आमच्या स्वीट फॅमिलीवरती असंच प्रेम ठेवा. अरे ही कुठे गेली? आमच्या स्वीट फॅमिलीवरती असंच प्रेम ठेवा तुमचं. भेटू आता पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. बाय. गाईस, कोणी जायचं नाही, सगळ्यांना केक मिळणार आहे. मोठा हे मारला का?